नमस्कार मित्रांनो, पूजाच रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। आज आपण कारल्याची एक युनिक रेसिपी बघणार आहोत ज्याचं नाव आहे क्रिस्पी करेला किंवा कुरकुरीत कारली। तर त्यासाठी मी इथे पाव किलो कारली अशी गोल चकत्यांमध्ये कट करून घेतलेली आहेत आणि त्याच्या आतला बी सुद्धा काढून घेतलेला आहे। त्याचबरोबर हाफ टीस्पून इथे मी मीठ घेतलेला आहे। तर मीठ आपण यावरती टाकून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित चोळून घेणार आहोत जेणेकरून त्याला थोडंसं पाणी सुटेल। तर या पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। तर कारल्यांना मी व्यवस्थित मीठ चोळून घेतलेलं आहे। आता आपण हे 10 ते 15 मिनिटांसाठी बाजूला ठेवून घेणार आहोत। त्यानंतर याची पुढची कृती बघणार आहोत। साधारणतः 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत। कारलीला छान पाणी सुटलेलं आहे। तर आता आपल्याला हे असं पिळून घ्यायचं आहे जेणेकरून त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते निघून जाईल। या पद्धतीने असंच आपण सर्व कारल्यांमधलं पाणी काढून घेणार आहोत। कारल्यांमधलं सर्व पाणी आपण काढून घेतलेलं आहे। आता आपल्याला उर्वरित काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया। तर इथे मी हाफ टीस्पून धनेपूड घेतलेली आहे, हाफ टीस्पून जिरं पूड, हाफ टीस्पून इथे गरम मसाला घेतलेला आहे, हाफ टीस्पून आमचूर पावडर घेतलेली आहे। आमचूर पावडर नसेल तर तुम्ही अर्ध्या लिंबाचा रस सुद्धा वापरू शकता। चवीनुसार मीठ घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि 1 पिंच हिंग घेतलेला आहे, 2 ते 3 टेबलस्पून बेसन घेतलेला आहे आणि 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे। आता आपण जे कोरडे मसाले घेतलेले ते सर्व आपण यावरती टाकून घेऊया आणि व्यवस्थित एकजीव करून घेऊया जेणेकरून मसाला या कारल्यांमध्ये व्यवस्थित लागला जाईल। या पद्धतीने आता यावरती आपण तांदळाचं पीठ 1 चमचाभर टाकून घेणार आहोत। तांदळाच्या पिठाने याला छान क्रिस्पीपणा येतो, त्यामुळे इथे आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे। आणि आपण थोडंसं याच्यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून बेसन घालून घेऊया आणि या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे। यावरती पाणी टाकायची अजिबात गरज लागत नाही, कारण का आपण मीठ टाकल्यानंतर त्याला पाणी सुटायला लागतं। तर त्यामुळे यावरती आपल्याला पाणी घालून घ्यायची अजिबात गरज वाटत नाहीये। तुम्ही बघू शकता उरलेलं पीठ सुद्धा मी टाकून घेते आणि हे मिश्रण छान एकजीव करून घेते। तर इथे आपलं कारल्याचं मिश्रण तयार झालेलं आहे। तर आता आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचं आहे। तर त्यासाठी मी गॅसवरती एक तवा गरम करून घेतलेला आहे। तर आपल्याला हे कारल्याचे काप याच्यावरती असे व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। तुम्हाला हवं तर तुम्ही हे डीप फ्राय सुद्धा करू शकता। तर सर्व काप आपल्याला व्यवस्थित असे लावून घ्यायचे आहेत। तव्यावरती मी सर्व कारल्याचे काप लावून घेतलेले आहेत। आता आपल्याला हे स्लो गॅसवरती 2 ते 3 मिनिटांसाठी एका बाजूने छान कुरकुरीत होईपर्यंत शालो फ्राय करून घ्यायचे आहेत। त्यानंतर आपण हे पलटून घेणार आहोत। साधारणतः 3 ते 4 मिनिट झालेले आहेत। तर आता आपण हे पलटून घेणार आहोत आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित असेच फ्राय करून घेणार आहोत। तर इथे आपण कारली छान क्रिस्पी होईपर्यंत शालो फ्राय करून घेतलेली आहेत। तर आता आपण ती एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। तर मी खाली टिश्यू पेपर ठेवून घेतलेला आहे जेणेकरून जे एक्स्ट्राचं तेल आहे ते यावरती निघून जाईल। आणि याच पद्धतीने आपण सर्व कारली फ्राय करून घेणार आहोत। तर अशा प्रकारे इथे आपली क्रिस्पी करेला किंवा कुरकुरीत कारली तयार झालेली आहेत। कारल्याची भाजी म्हटलं की अनेकांना ती आवडत नाही, पण कारली मात्र हेल्थसाठी अत्यंत लाभदायी आहेत।
डायबिटीजच्या लोकांसाठी एखाद्या वरदानापेक्षा कमी नाही। म्हणूनच जर तुम्हाला काही चटपटीत खायचे असेल तर क्रिस्पी करेला हे एक युनिक रेसिपी आहे। विशेष म्हणजे ही डिश चवीला अजिबात कडू लागत नाही। लहान मुलेही क्रिस्पी करेला अगदी मजेने खाऊ शकतात। तुम्ही सुद्धा ही रेसिपी घरी नक्की बनवा व ती कशी झाली आहे ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा। लवकरच भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।